मोटी ज्यादा हन लगो होय रे। आजची रेसिपी मसाला भाजणे, धने अर्धा, बडीशेप 200 ग्रॅम, खसखस 100 ग्रॅम, साबण कसे गो साबण का नाही लिहिलं ना तो साबण मी घेतलंय तू साबण चल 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 द्वार रा बांधे चल उत्पाच्या कपाळावर कवला चढवलंय बिना टापरीची चढवलंय ती पण कुण घ्याय बा एका घेऊन चालला पडला 5 रुपये दंड तुका 5 रुपये घे असे काढून दे मग 50 रुपये दंड चालत ताताकडे जावत नको धोंडे टाकूची काय नको माझं काम तर सांगायचं ना धोंडे टाकूच म्हणजे टाकूच माझं टाकलो आधी घेत आता वर कसलं दाखले टाळायचो आता वर काम होत उगात नाही लाई डोके लढाऊ गमेला टाकू लावते तुका किती शेत अजून काय तर नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत तर कौला नेताव पुण्याजाकडची जी घेतलेली होती आणि ती नेताव घरासाठी आणि पुण्या वाजता मसालो मिरची सकाळी बघितलं तशा मिरची बाजूची आहे मिरची बाजूची आहे तर त्याची मसालो नेऊची करूची धांदल चालली आहे आणि बाकीची माणसं सगळी कौला नेतात आणि मी पण नेते टापरी बघा घेऊन येतोय तर चला पुणगेड जाऊया चाय बोला होता मगापासून आक मारून नमला चाय केव्हा करता तर चला हे बघा पक्षी आंघोळ करतात गरम्यात चाय दीच म्हणजे मगापासून राबतस आत्ता चाय देते आत्ता चाय देते कौला उचलून दमलस चल मिरची भाजूक लागायची नाही उचलूची होत किती शेत अजून होत ना अजून अजून दोन टप्पी होते ते तुमच्या तरी सुली होती द्या थोडीशी तुमका तर खेकाव घे खेकाव घे भाजी पाणी लावतं की नाही तू एक दोनदा होईत काय गो पॅक तुला जरा धीर धरत नव्हतं चार ट्रिप आमच्या आधी गेले असते मग चायला बोलवायचं होतं चायनीज खाऊन तोंड सुजलेलं दिसत तोंडच त्याचा सुस्ता 2 दिवस काय करत करतस काय असता सांग हरडे कशा भासत ते मसाला वेलची ती वेलची ती हरडो तुका काय पुण्या मिरची वाजता दुपारच्या गडावर घेतल्या म्हणजे झोपलेल्यांका ठसको लागत खोय हो तसं आयडिया आता 4:30 होईल मग ते काय 4:30 होतील नंदन मोबाईल मध्ये बघ जरे किती वाजले ते 8:38 बघलं 38 पाठी करून ठेव ना ह्या का कसकस बनू घेत की ऑर्डर ऑर्डर घेणार मासाची घेतस तू ऑर्डर तुझं करताना नाकी नवली तुझी माझच आहे ना तो रडत रडत करतो तोंडात रडत क्या दिसत कसलो करतो मसालो आधी भाजको की गरम मसालो भाजको मसालो म्हणजे गरम मसालो म्हणजे गरम सामान घालूचा त्याच्यात मिरची आणि ह्या काय आता खसखस भाज सगळं गरम सामान भाजून घेऊचा भाजून घ्यायचा आणि मग नेणार मग मिरची शेवट चाय आणतास काही ती आणा जावा मगापासून बोमटन मी हैरान झालंय भाज आता या काय चालूच प्रमाणात घेतस तू सगळा 5 किलो मिरच्याच्या प्रमाणात सामायन कसा कसा घेतलं सांग तरी तुका विचारले तर काय सांगणार मग परत कॉल करती मग आता कागद यादी आणूची लागते घरात यादी आहे दुकानदारांनी दिल्यान की तूच घेतलं त्या प्रमाणात
माझ्याकडे हा एकदाच यादी करून ठेवायची आपल्याला मिरची. पाच किलो मिरी किती लागतं म्हणजे का? मिरी एक किलो घेतला आणि दीड किलो मिरी होता थोडासा ठेवलं. मिरची भाजून झाली? भाजून झाली नाही मिरची भाजूची. आधी सामान भाजून घेते नाही तर तुमका खोकलो विकलो लागलो तर आम्ही कावला तो कावला विचारत कावला देऊ शकत ना. थोडी शेवी आणखी आणखी काही विचारत आत्ताच आहे मग कामदार हातापर्यंत येते कावला घेतला साडेसात आम्ही वळून असून आणली आहेत 8 रुपयांनी एक कवा. मग तेवढेच हिशोबाने ती काय ती येतो बागमळा पाचशे मी हिरे डोंगरीत नांदलेली त्यावेळी. आणि आता तुम्ही कुणके शहर असून नारिंगऱ्यात नेता ती कवला माणसं येतात ती बघा. चाय थांबवलं नाही तर आणखी ट्रीप जाणार होती पटक करून. चाय दिलेत नाही पुष्पा तुका? आता पुष्पा तर उचलूक राहुल्या मोठीच यादी आणली रे. आजची रेसिपी मसाला भाजणे धने अर्धा बडीशेप 200 ग्रॅम खसखस 100 ग्रॅम साबण कसे गो साबण का नाही लिहूल्या ना तू साबण बदाम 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 घे का धर काय तू बघ मागा यायचं अक्षरच कोणाचा समजत नाही. बदाम लिहिले ना की बदाम फुल असं हा खायचं तरी हा काय तर ओ ही तिनवली एकदम टाकू. काय काय आपण घ्या पण घे तू काय काय टाकतं मसाल्यात? बडीशेप तुला दिसत सगळ्यांना काय पण माका कळत नाही माका नाव त्यांची माहित नाही तेवढी ओ सांगा तुका येत नाही तुका मसाला तुका विचार. अरे हे बघ साधी वेलची ही राजीरा यादी दी यादी दी म्हणजे तुका नावात नाही माहिती आहे मसाला कर कशा येत नाही रे श्या. अरे या दगड फूल सगळी फुलं तिरपळाव घालतो मसाले मी तिरपळ आणि मीठ आम्ही घालतो ही बघ तिरपळ आणि कढी पत्तो ही बघा तिरपळा मी माशात वापरतात आणि ती पुन्हा विचारित होती हत काय मेथी बिथी सगळ्या घालू चला त्या गायचा दगडी फूल पुष्पा चाय मिळत माका म्हणजे मसाल्यात बडीशेप घालतात ना बडीशेप घालतो शाहजिरा घालतो हळद लवंग हळद टाकतो की मसाला हळद ही बघ हळकुंडा हळकुंडा ही बघ हळकुंडा बिळकुंडा सगळा चण्याची पुडा हळकुंडा साधी ही वा ही साधी वेलची ती मसाला कौलांचा विचार भाऊजींक पटकन चल खैर आप चाय देत ग तर मसाले खाऊक पण हवे माका खाऊक पण हवे माका सांगायचं. चला मित्रांनी पुष्पांनी चाय दिल्यान किती वेळान वेळान होय होय म्हणता काम आमचं चालू आहे पण चाय यांची की होई गोपोनला भाऊजींका कावला विचार कमी पडतो पैसे की काय ते फुकट नको सगळे देऊया काय ते तुझा फोन पे आहे मग काय उपयोग नाही माझ्या गुगल पे नाही गुगल पे नाही माझ्याकडे फोन पे चल मस्त पैकी मसाला भाजत आहे पूनमताई आणि तुम्हाला हवा तर नाही मिळू शकत कारण ती स्वतःचाच स्वतः करते मसाला स्वतः पुरतीच कर ठरलेलं म्हणजे आधी सांगायचं लागतं मिरची महागा परवडत नाही मसाला मसाला परवडत नाही मिरचीचा 700 रुपये बिस्किटांचा पुष्प आणि त्या कधी इरड गेली रे अरे ठेव मेजून 4 आणले हे बघा मेजून फक्त 4 बिस्किट आणले 5 आणले भात काय तर पटापटा मिरची भात बघूया कशी भाजतात ती म्हणून मसालो कोण करीत नाही हे लय खट्टामट्टी खट्टापट्टी असतात त्याच्यामुळे मसालो घेऊन मसाल्याची नसते म्हणून इकत घेऊन चव नसता आणि पुरवठा येत नाही घरगुती चव येता पुनग्यान मांडल्यान मसाल्याचं थाट हो बघा मसालो करूचो घाट घातल्या थाट मिरची मोपच
किती किलो 5 किलो वाटत पण नाही पण मिरची टाका करून कमीच होते मिरची धने टाका मिरी त्या टाका तर सामान जा बस झालं ना आज काय ती बात तोपर्यंत कौला मोजतोय गोयतरली झाली कौला हो दादून नंदन मेज ये बाबा तू ये मेज मेज ये तू मी ज्यादा नहीं म्हणून तू कसा आणते मेज तर मित्रांनो कौला नेवचा काम चालू आहे बघा बरेचसे फोडले नाहीत कौला ही नेवचे आहेत चल गोपून घे रामा दे ती मग नेवची आहेत साठा झाली नाही ती साठा पेट काढा देतो रापेर के उकलता दी झाली ना आता सगळीच नेते मेथी होत तेवढी एक चांगली चांगली कावला बाडू काढून ठेव ती घेऊन ये मग तू वर्षाक पाठवते त्याच्यावर चार चार चढव काय पुटकी आहे ती काहीतरी पैसे घेशी या तू पुटक्या कावलांचे पैसे घेशी काहीतरी सांगून घेतस तू पैसे तू 5 मिनिट वरती राहत नाही कस बघ उचल ती रवली असती पण तुमचं चढाव चढत दोन ह्याच्यातली ती पुटकी ही उभी घेतली असती ही काढली असती अक्की होती काढती ऐती दोन काढ नाही ती कळती आम्ही लावतेला पुटकी पण चालणार फक्त हिशोबात धरू नको ती आणखी ती दोन दी ती बी बी इकडे उभी आहेत ती किंवा तकडे आहेत हा चांगला म्हणता बघ तो उभी गेलेले त्याच्यातला दी ऐताव दी पुटके एक अगो लागणार ती आमका टाकू नको ती आमका उभी भेटून लावूची आहेत कणणी पैसे घ्यायचे ना पण त्याचे चला चला मित्रांनो अशा प्रकारे आपण कौला घेऊन जाऊया तू एक ट्रीप घेऊन चल ना पण हा तापण हव्या चल एक घेऊन चल चल असाच अशीच घेऊन चल लागत नाही ती जी कपाळात जी मार मारायची अशी उलटी चल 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 द्वार राव बांधे चल उत्पाच्या कपाळावर कौला चढवलंय बिना टापरीची चढवलंय ती पण पुण्या बा एका घेऊन चाललं चलो चढाव चढून मरा नाही चल तू कसा चाय देऊ तू उशीर केलंस त्या माणसांक एक तर नाहीतर काय चल दिंडकच काढते तुझी नाही
ह्या कावळ्यांचे पैसे घ्यायचे ना. फुटकी आहेत तिची सगळी. पडला 5 रुपये दंड तुका. 5 रुपये असे काढून दे. मग 50 रुपये दंड. ते सुद्धा असेच काढून चला. बघ आता पडता की तू काय डावळ खाला. चल फटाफट. हो तुझ्या आवडी नाका टाकत नाही. खाऊ कसा खाऊ सगळ्या का त्याचा कोणा नाही येता. कोण उपाशी होत नाही खाल्याची. बिना टापरीचा आहे बघा. एका टक मी तरी डोक्यावर टापरी घेतलंय. ही बघा एका बिना टापरीचा घेऊन घेतलंय. पण त्यांनी कावला कमी घेतल्या ना. मोजून बघा किती. 4 कावला घेतल्या ना. होती तेवढे घेतले. एक तर कमी पडतात ती घेऊन यायची सगळी. तू मी कशाक. मी कशाक म्हणजे. हो आता तिकडे जावत नको. धोंडे टाकूची. हो काय नको माझं कामा. आता सांगायचं ना. धोंडे टाकूचे म्हणजे टाकूचे. माझं टाकलो आधी घेतोय आता बरं. कसलं तसले टाळायचो. खायच्या कपाटात नाही बाप्पाच्या बॅगेत. हातावर काम होतात त्या बघ. उगात नाही लाई. डोके लढाऊ ना तिला लावायला. गमेला टाकू लावते तू. कधी टाकरे रिंग घेऊन ग. उचल जरा. उचल आधी रमा देता हवे. आता हे का लावचा. तो पण नेऊन टाकशा तकडे पुकट पकट. चलला नारळ घेऊन जावा पास. त्याचा येते तेव्हा उचलायचे ना ते जरा. शा गरम बघा होता. खेळ कसलो. काजी सोलता आया कशाक ते सांबार आहे. हे बघा असं डीक डीक लागतं आणि मग खाऊचे लागतात. आताची सालकाटा जातात काजी सोलताना. आता मग काजी काढला. कोण काढता ते. कोणी चोरले ना आमचे. देटके ठेवता. देटके वर ठेवता. देटके की देटके. बोंडा बोंडावर ठेवल्याने काजी तसेच ठेवले. नाव सांग डायरेक्ट. कॅमेऱ्यात जाऊन दिले का. व्हायरलच करून टाकू. येऊन दे घराकडे. कोणतो नाव त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये देऊ काय खाली देऊन. होय ना कजरे याच्यात. काजीचे घर असे सोडूचे लागतो. पान तोंडातला पान ठेवू कधी. हे बघा कसे कोयत्याने काढत. डीग बघा कोयत्याक डीग लागलो असं. तोंडाक लावलास तो फोपे उशाल. बघा कसे काजीचे घर सोलूचे असत. कोवळेत पण आहे लई. होय ना पक्का पक्का. काय बघा सकाळी सोडलेली ही दुपारी घरा गेलेली आहेत. चिंटू आमचं चिंटू हा मस्तीखोर चिंटू आणि आरती. ये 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 कधी गावकड नाही इली ती. तर चला मित्रांनो इथेच थांबूया. संध्याकाळ झाली आहे आणि हां काम भरपूरच झाला. मरणाचा आला काम. पोटी फुटलंय मी असाही म्हणतात. दमाग झाला हैराण. तो पुनग्याचं चढाव चढाण चढाण. पुनग्या आपला मिरचीच वाचतात अजून. आणि आता येत काहीतरी जाऊचा म्हणून सांगा. तर अशा प्रकारे इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. संध्याकाळी काजीचा सांबार राहते. अव यव खाऊ. आई आमची करणार. पुनग्या करून करून हैराण झाला. फोडणे घालून चला. बाय बाय.